श्री वीर रामदेव आणि श्री वीर विठ्ठल देवाक पर्तगाळी जीवोत्तम मठाचे गुरुपरंपरेक आणि गुरुवर्यांक नमस्कार. आमगेल गुरु श्रीमद विद्याधिराज तीर्थ हांगेले पहिली पुण्यतिथीचे आचरणे प्रयुक्त तांगेल जीवन चरित्रेचे एक पक्षी नोट. गंगोळ्ळीचे श्रीमती आणि लक्ष्मीनारायण आचार्य हांगेल दोन्ही सुपुत्र राघवेंद्र आचार्य म्हणल बालकाक गुरुवर्य श्रीमद द्वारकनाथ स्वामीजीन शिष्य स्वीकार केलो. हे तांणी जन्मलेल घर, हे तांणी शिक्षण केलेले गंगोळ्ळीचे स्कूल आणि हे पळयाती तांणी डिग्री केलेले कुंदापुराचे भंडारकार कॉलेज. गंगोळ्ळी गांवची गौड सारस्वत समाजाचे सर्व समाज बांधवान एक मेळणू श्री राघवेंद्र आचार्य हांका आदरपूर्वक जावन पेटोवन दिले. तांगेल एक सान गांवचे एक सान बालकू सगळे सारस्वत लोकांक गूर जावन वत्ता म्हणल्यार अभिमानू खूब दिसता नवे. 26 फेब्रुवारी 1967 हे दिवसारी सोम्याल दिव्य हस्तान दीक्ष घेवची सुयोगू हे बालकाक मेळ्ळो. आमगेल मुंबईचे वडालाचे द्वारकनाथ भवनांतू विद्याधिराज तीर्थ हांगेल संन्यासाश्रम प्राप्त जावन पर्तगाळी संस्थानाचे शिष्य जावन मठाचे चरित्रेंतू एक नवो अध्याय प्रारंभ जालो. गुरुवर्य श्रीमद द्वारकनाथ तीर्थ हांनी वटूक तप्त मुद्रा धारण करचे हे अपूर्व दृश्य पळयाती. नूतन शिष्य स्वामी श्रीमद विद्याधिराज तीर्थ हांनी तांगेल गुरुवर्य श्रीमद द्वारकनाथ तीर्थ हांक पादपूज करचे ही चंदाई पळया आमी. श्रीमद विद्याधिराज तीर्थ हांगेल दीक्षोत्तर अध्ययनाक गुरुवर्यान सर्व रितीर अनुकूल करून दिले. सोमेले सानपणा दुखूनची साहसमय जीवन मठाचे पुस्तक भंडारांतू अनेक अपूर्व पुस्तकांतुले विषय ग्रहण करची उमेदी शिष्य स्वामींक सहज जावनू आशिल्ले. दीक्ष घेतिले अल्पकाल भितरीची सोम्यांक असौख्य जावन साधारण 3 वर्ष उठाचाक जायनातील परिस्थिती आयली. जाल्यारी तांगेल मनोबल इतले सशक्त आशिल्लें की म्हळ्यार ह्या परिस्थितीर जाल्यार तांणी नित्यपूज मंत्रपठण आनी शिक्षण मुंदवरसून व्हेल्लें. असल दयनीय स्थिती पळयल्यार शिलामुर्तील दोळ्यांतूय उद्दा येतलें. श्रीमद विद्याधिराज तीर्थ हांका गुरु स्वाम्यालागी शिक्षण घेवचे नसीब 6 वर्स मात्र आशिल्लें. 25 मार्च 1973 हे दिसारी गुरु द्वारकनाथ स्वामी हांनी वृंदावनस्थ जाल्लींची. 1973 एप्रिल 5 तारीख हे दिवस श्रीमद विद्याधिराज तीर्थ हांगेले गुरुपीठारोहण समारंभ भारी विजृंभणेरी केंद्र मठ पर्तगाळींतू जाल्ले. सकल भक्तांगेले संतोष संभ्रमे मध्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ हांनी श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे 23चे मठाधिपती जावन स्थापन जाल्लींती. गौड सारस्वत समाजाक एक विराजमान धर्मगुरू मेळचे हे अदृष्ट, हे आमगेले भाग्य. गुरुवर्याले नायकत्व आणि दूरदृष्टित्वाचे निमित्त 10 शाखा मठाचे स्थापन जाल्ले. हे नंतर 13 शाखा मठात जीर्णोद्धार जाल्ले म्हणलेल विषय अत्यंत संतोषाचो.
1973 इसवींतू पर्तगाळी मठाचे आधुनिकरण आणि विस्तरण जावन भक्तगणांक मठाक भेट दिवचे वेळेरी खूब अनुकूल जालें. इदम प्रथमम म्हूण सांगतसले अनेक धार्मिक आचरण स्वाम्यान केल्लें आसा. तांगेल चातुर्मास ह्या विशयाक साक्षी आसा. वाराणसीन 3 पटी अयोध्या, पंढरापूर आणि बद्रींतू मठा चरित्रेंतूची प्रथम जावन एक अपूर्व संप्रदाय घालल कीर्ती आमगेल श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले. पंत राम नाम जप यज्ञ कोरनु भक्तगणांक खूब आनंद मेळची तशें केलेलं आसा स्वाम्यांनी. गुरुपीठाच सेवेंतू 54 चातुर्मास केलेलं पुण्य आमगेल विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांक पावता. प्रयागराजांतू त्रिवेणी संगम जावची जागेरी स्वाम्याल कल्पवासो एक महान साधन. ते असाधारण थंडींतू टेंटाच भितरी एक मास भरी पूजा विधी, जप, तप आणि तीर्थस्नान तसल नित्यविधी कोरनु आशिल गुरूंक नमो नमन. नेपाळ देशाचे उत्तराक आणि चैनाचे दक्षिण भागार अशे दामोदर कुंड अथवा ताका गंडकी न्हंय म्हणटा ती. हे वैष्णवांक पवित्र क्षेत्र. सगळे हिमालय पर्वतादोकून 100 गटल्यान न्हंय सकल देवन येताची जाल्यारी गंडकी न्हंय तीरार मात्र सालिग्राम मेळटा. भारी अपायकारी या गुड्ड्याचे आणि थंडेच वातावरणांतू तांगेल आरोग्याकडेन चुरूची ध्यान दिनाशी हे यात्र केलेले एक विस्मय म्हूण येता. 400 वर्षां फुडें श्री जीवोत्तम तीर्थ हांनी हे यात्र केलेलं आसा. तांगेल नंतर गंडकी यात्र केलेले गुरुवर्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी हांनी. समाज सेवेंतू आमगेल GSB समाज बांधवांनी मन घालका म्हणल सामाजिक काळजी आशिल्ले अनेक समाजमुखी योजना स्वाम्यान घाल्लेले आसा. मुंबईंतू शांतिकुंज सेवाश्रम, सरस्वती एज्युकेशनल फाउंडेशन आणि जीवोत्तम मेडिकल फाउंडेशन. तशींची मंगळुरांतू पूर्णप्रज्ञ वसती निलयात आसले आणि समाज बांधवांक शिकवण, वैद्यकीय आणि वृद्धाप्यांतू वसती मेळची तसले सामाजिक योजन घालून त्या सर्व योजन अनुष्ठान केलेले श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांक आमगेले कोटी कोटी प्रणाम. इतली मात्र नाही, आमगेल समाजांतू सोयरीक करच्याक सुलभ जावका म्हणून एक ऑनलाईन वैवाहिक माहिती केंद्र सुरू केलेले ख्याती आमगेल स्वाम्यांकच मेळटा. हे नंतर आमगेल GSB समाजांतू विंगविंगड क्षेत्रांतू साधन कोण उन्नत स्थान पाविल्यांक विद्याधिराज पुरस्कार आणि असल साधन केलेले मठाच भक्तांक जीवोत्तम पुरस्कार स्थापन केलेले महिमा आमगेल स्वाम्यांक मेळटा. आणि एक व्हड साधन म्हळ्यार GSB समाजाचे 65 देवळांक कर्नाटका एंडोमेंटाचे डोकून मुक्ती दिवोचे व्यवस्था आमगेल स्वाम्यान केलेलं आसा. मठाधिपती जावन 44 इयर्स म्हळ्यार 44 वर्ष नंतर स्वाम्यान शिष्य स्वीकार केले. 2017 फेब्रुवारी 9 तेसू शुभ मुहूर्तारी बेळगावांचे वेदमूर्ती लक्ष्मीनारायण भट हांगेले दोन्ही सुपुत्र उदय भट म्हळेले वटूक प्रणव मंत्रोपदेश दिवन संन्यासाश्रमाक आपोवन घेवन संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे शिष्य जावन स्वीकार केले. मठाचो नूतन सुवर्ण अध्याय तेन्ना प्रारंभ जालो. श्रीमदानंद तीर्थ भगवत पादाचार्य गुरुभ्यो नमः. श्यामं रवीन्द्रमित दीधिति कान्तियुक्तं ज्ञानं शरञ्जदधतं प्रियया समेतं स्वात्मस्वरूपममिदं हनुमन्मुखेषु सन्दर्शयन्दमजितं स्मरतोरुगीर्भिः श्रीमद्धनुमद्भीमा मध्वांतर्गत रामकृष्ण वेदव्यासात्मक लक्ष्मी हयग्रीवाय नमः.
असले समाजमुखी धीमंत आणि मेरू व्यक्तित्वाचे आमगेल गुरुवर्याले कडेच क्षण तांगेल इष्ट स्थळारी जाले 19 जुलै 2021 नाक पर्तगाळी मठांतूची गुरुवर्याले दिव्यात्मो परमात्मा लोट्टू लीन जालो 47 वर्षाचे सार्थक सेवे गौड सारस्वत ब्राह्मण समाजाक प्राप्त जाले एक सुवर्ण अध्यायो संपन्न जालो अनेक अध्यायाक नांदी जाली गंडकी यात्रा कृत श्रीमद श्री विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराज की जय। बद्री चातुर्मास कृत श्रीमद श्री विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराज की जय।